श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज दुर्गाष्टमी आहे. तसंच श्री शंकर स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी महाराज आणि शंकर स्वामी महाराज, श्री साईबाबा, गजानन महाराज ही सगळी एकच रूपे आहेत. ह्या सगळ्यांची आपण एकाच दैवत्वाने बघत असतो. परमब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करायची याबद्दल आज मी थोडंसं सांगणार आहे. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची नेमकी सेवा कशी करायची किंवा स्वामींची पूजा कशी केली पाहिजे याबद्दल नेमकी माहिती नाही. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज काही लोकांमुळे निर्माण झाले. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना स्वामी महाराजांच्या प्रतिमेची मूर्तीची स्थापना आपण करू शकतो. पण स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा यापैकी आपल्याला जे शक्य होईल त्याची स्थापना आपल्या घरी करावी, यात कुठलाही भेद नाही. अनेक जण म्हणतात मूर्ती घरात ठेवू नये कारण रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचारे पूजा करावी लागते, नैवेद्य आणि आरती करावी लागते. पण हा फक्त गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी असल्यामुळे भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजासुद्धा ते प्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल की काय, ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज आपल्यावर रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातनं काढून टाकावी आणि जशी जमेल तशी स्वामींची पूजा आणि सेवा करावी. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची प्रतिमा घरात ठेवावी तर ती कशी आणि कोणती, कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षा थोडेसे जास्त गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत काही निरर्थक गैरसमज आहेत. ते असे की स्वामींची प्रतिमा म्हणजे फक्त राजयोगात असणारी असावी, हातात ब्रह्मांड गोटी नसलेली असावी. स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको, किंवा स्वामींच्या मागे गाय उभी नको, किंवा स्वामींच्या महाराज उभे असलेली प्रतिमा नको. म्हणजे ह्या सगळ्यावर प्रतिमा ह्या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात असं सर्वांचं म्हणणं आहे. पण असं काहीही नसून हा फक्त गैरसमज आहे आणि हे सगळं धादांत खोटं आणि निरर्थक आहे. जे स्वामी अक्कलकोटमध्ये 22 वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखाली बसले, त्यांच्या स्वरूपातील जो फोटो ठेवायला मज्जाव करणे, आपल्या धर्मात जिला गोमाता मानली जाते तिची पूजा सर्व मांगल्य निर्माण करते असे म्हणतात, जिच्यात 33 कोटी देव विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे, जिचे मूत्र आणि विष्ठासुद्धा पवित्र मानली जाते, त्याच्याशिवाय कुठलेही मंगलकार्य संपन्न होत नाही. ह्या सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे असं की स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव काळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतर दिले नाही, तिच्या मृत्यूनंतरसुद्धा एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली. तिच्यासोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करायचं म्हणजे हे सदैव अपमानास्पद गोष्ट आहे. तसेच स्वामीच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराधसुद्धा आहे. हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्येपेक्षा सुद्धा मोठा समजला जातो. स्वामींच्या लीला काळामध्ये श्री बाळाप्पा महाराजांपासून ते श्री आनंद महाराज या सर्वांपर्यंत भक्त वटवृक्षाखालील हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत असत, ज्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिकच जास्त असत. पण त्याचं कधीही अहित झालेलं नाही. मग त्यांचे कल्याण करून त्याच स्वरूपात सामावून घेणारे हे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आपलं अहित करतील असा विचार मनात आणणं ही सुद्धा घोर प्रतारणाच आहे. तेव्हा या बाबींकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी आपण स्वामींची यथेच्छ सेवा करून घ्यावी ही सर्वांना नम्र विनंती आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती किंवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घाला. प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून अष्टगंध लावा. उपलब्ध असतील ती फुलं त्यांना अर्पण करा. महाराजांना सर्वच फुलं आवडतात, एकही फूल अप्रिय नाही. कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा
तुळशीपत्रे स्वामींना वाहावीत, अक्षता वाहाव्यात. त्यानंतर मग दीप आणि अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. आणि शक्य नसेल होत एखाद वेळेस तर दूध साखर, पेढे, फरसाण काहीही चालेल. प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पण करा. नैवेद्याच्या बाबतीतसुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असं काहीही नाही आहे. अखिल सृष्टीच त्यांची निर्मिती असल्यामुळे सर्व पदार्थ स्वामींना प्रियच आहेत. फक्त अभक्ष्य मांसाहार सोडून इतर कुठल्याही पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो, ही बाब सदैव ध्यानात ठेवायला हवी. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचं स्मरण करा. घराबाहेर पडताना किंवा बाहेरून घरात आल्यानंतर प्रथम स्वामींचे दर्शन घ्या, स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा, आचरण शुद्ध ठेवा. प्राणीमात्रांवर दया असू द्या, कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. सर्वांचं कल्याण व्हावं हीच भावना सदैव मनात ठेवा. आणि ज्या दिवशी स्वामींची एखाद दिवस काहीही कारणास्तव जर पूजा नाही झाली तर त्याचं दुःख न करता स्वामींची अंतःकरणापासून माफी मागा आणि स्वामींचे नामस्मरण करा. कारण कर्मकांडांचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणं हे केव्हाही महत्त्वाचंच आहे. आता नैवेद्य दाखवताना तो कसा दाखवावा, तर त्याबद्दल असं सांगेन मी की एका ताटामध्ये भाजी भाकरी, पोळी, भात, भजे, मीठ, गोड पदार्थ, विडा जे पण काही असेल ते तुम्ही घ्या. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने आपल्या उजव्या हाताची 2 बोटे बुडवून, मधली 2 बोटे बुडवून चौकोन करा आणि त्या चौकोनावर हे ताट ठेवा. ताटाच्या बाजूला एक तांब्यावर पाणी ठेवा. ताटातील पदार्थांवर आणि तांब्यातील पाण्यात तुळशीपत्रे टाकावी. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर 3 वेळा पाणी शिंपडा आणि 3 वेळा फिरवा. पाणी शिंपडताना जर तुम्हाला येत असेल तर गायत्री मंत्र म्हणावा आणि जर नसेल येत तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी शिंपडा. यानंतर मग 3 वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र 3 वेळा म्हणून ताटावरून पाणी फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे आणि आपल्या घरातील भाजीत भाजीत, भाकरीत भाकर अशी मिसळून सर्वांना, घरातल्या लोकांना या नैवेद्याचा लाभ घेता येईल असे पाहावे. तसंच कायम अन्नपूर्णेचा वास यामुळे आपल्या घरात राहील असे करावे. वरीलप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. त्याचसोबत जर रोज श्री स्वामी चरित्र स्वारामृत ह्या पोथीचे 1, 3 किंवा 7 असे अध्याय वाचले, रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामीचरित्र स्तोत्र आणि श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान 3 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. ह्याला स्वामींची नित्यसेवा असं म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन श्री स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा हे सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे ही नम्र विनंती. स्वामी महाराज नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतातच. आपण सेवा केली आणि नाही केली किंवा केल्यानंतर ती कशा प्रकारे करतो ह्यावर स्वामींची भक्ती अवलंबून आहे. आपण स्वामींना जे काही अर्पण करतो ते अर्पण आहे असं नाही आहे. तुम्ही जेही अर्पण कराल ते फक्त स्वामींना भक्तिभावाने अर्पण करा. हाच त्यामागचा उद्देश आहे, हाच फक्त हेतू आहे. फक्त नेहमी स्वामी महाराजांचं स्मरण करणे, त्यांचा जप जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा आपल्या मनात चालू ठेवणे आणि सदैव स्वामी महाराजांवर श्रद्धा ठेवणे, भक्ती ठेवणे आणि जी आत्ता सेवा मी जी सांगितलेली आहे त्याप्रमाणे जर आपण ती केली तर स्वामी म्हणतात त्याप्रमाणे त्यांचं जे अभिवचन त्यांनी दिलेलं आहे ते आपल्या पाठीशी सदैव उभे असतात. यावर आपण विश्वास ठेवावा आणि सदैव स्वामींची भक्ती आणि सेवा चालू ठेवावी. भक्त हो, मी इथेच थांबते.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ऑडिओ कसा वाटला हे जरूर आम्हाला कळवा आणि श्री स्वामींना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा ही नम्र विनंती करून मी इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, आज दुर्गाष्टमी आहे. तसंच श्री शंकर स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. श्री स्वामी महाराज आणि शंकर स्वामी महाराज, श्री साईबाबा, गजानन महाराज ही सगळी एकच रूपे आहेत. ह्या सगळ्यांची आपण एकाच दैवत्वाने बघत असतो. परमब्रह्म स्वामी महाराजांची सेवा कशी करायची याबद्दल आज मी थोडंसं सांगणार आहे. अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा लाखो भाविक करतात, परंतु अजूनही असंख्य भाविकांना स्वामींची नेमकी सेवा कशी करायची किंवा स्वामींची पूजा कशी केली पाहिजे याबद्दल नेमकी माहिती नाही. तर काही जणांना स्वामी महाराजांच्या सेवेविषयी अनेक गैरसमज काही लोकांमुळे निर्माण झाले. स्वामींची पूजा ही आपल्या घरी स्वामींचे अधिष्ठान ठेवून करत असताना स्वामी महाराजांच्या प्रतिमेची मूर्तीची स्थापना आपण करू शकतो. पण स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा यापैकी आपल्याला जे शक्य होईल त्याची स्थापना आपल्या घरी करावी, यात कुठलाही भेद नाही. अनेक जण म्हणतात मूर्ती घरात ठेवू नये कारण रोज अभिषेक करावा लागतो, दर गुरुवारी षोडशोपचारे पूजा करावी लागते, नैवेद्य आणि आरती करावी लागते. पण हा फक्त गैरसमज आहे, बाकी काही नाही. स्वामी महाराज हे भक्तवत्सल आणि भक्ताभिमानी असल्यामुळे भक्तांनी केलेली तोडकी मोडकी पूजासुद्धा ते प्रेमाने स्वीकारतात. गजेंद्राने आर्ततेने अर्पण केलेल्या केवळ एका कमलपुष्पाने धावून येणारा आणि कोट्यावधी भक्तांचे केवळ नामस्मरणाने कल्याण करणारा पूर्ण परब्रह्म अपुऱ्या पूजेअभावी आपल्यावर रागवेल की काय ही भावनाच चुकीची आहे. तेव्हा स्वामी महाराज आपल्यावर रागवतील ही भीती स्वामी भक्तांनी मनातनं काढून टाकावी आणि जशी जमेल तशी स्वामींची पूजा आणि सेवा करावी. दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची प्रतिमा घरात ठेवावी तर ती कशी आणि कोणती, कारण स्वामींच्या मूर्तीपेक्षा थोडेसे जास्त गैरसमज स्वामींच्या प्रतिमेबद्दल निर्माण झालेले आहेत. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या प्रतिमेच्या बाबतीत काही निरर्थक गैरसमज आहेत. ते असे की स्वामींची प्रतिमा म्हणजे फक्त राजयोगात असणारी असावी, हातात ब्रह्मांड गोटी नसलेली असावी, स्वामींची वटवृक्षाखाली बसलेली प्रतिमा नको, किंवा स्वामींच्या मागे गाय उभी नको, किंवा स्वामींच्या महाराज उभे असलेली प्रतिमा नको. म्हणजे ह्या सगळ्यावर प्रतिमा ह्या संन्यासी लोकांच्या पूजेसाठी असतात असं सर्वांचं म्हणणं आहे. पण असं काहीही नसून हा फक्त गैरसमज आहे आणि हे सगळं धादांत खोटं आणि निरर्थक आहे. जे स्वामी अक्कलकोटमध्ये 22 वर्ष फक्त आणि फक्त वटवृक्षाखाली बसले, त्यांच्या स्वरूपातील जो फोटो ठेवायला मज्जाव करणे, आपल्या धर्मात जिला गोमाता मानली जाते तिची पूजा सर्व मांगल्य निर्माण करते असे म्हणतात, जिच्यात 33 कोटी देव विराजमान आहेत अशी श्रद्धा आहे, जिचे मूत्र आणि विष्ठासुद्धा पवित्र मानली जाते, त्याच्याशिवाय कुठलेही मंगलकार्य संपन्न होत नाही. ह्या सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे असं की स्वामींनी अक्कलकोटमधील आपल्या वास्तव काळात ज्या भागीरथी गाईला क्षणभरही अंतर दिले नाही, तिच्या मृत्यूनंतरसुद्धा एखाद्या तपस्वी योग्याप्रमाणे उत्सव करून समाधी बांधली. तिच्यासोबत स्वामींचा फोटो ठेवायला मनाई करायचं म्हणजे हे सदैव अपमानास्पद गोष्ट आहे. तसेच स्वामीच्या परब्रह्म तत्वाचा घोर अपमान आणि अक्षम्य अपराधसुद्धा आहे. हा अपराध कोट्यावधी ब्रह्महत्येपेक्षासुद्धा मोठा समजला जातो. स्वामींच्या लीला काळामध्ये श्री बाळाप्पा महाराजांपासून ते श्री आनंद महाराज या सर्वांपर्यंत भक्त वटवृक्षाखाली हातात ब्रह्मांड घेतलेलाच फोटो पूजत असत, ज्यापैकी संन्यासी कमी आणि संसारिकच जास्त असत. पण त्याचं कधीही अहित झालेलं नाही. मग त्यांचे कल्याण करून त्याच स्वरूपात सामावून घेणारे हे स्वामी अशा प्रतिमा पूजनाने आपलं अहित करतील असा विचार मनात आणणं ही सुद्धा घोर प्रतारणाच आहे. तेव्हा या बाबींकडे दुर्लक्ष करून जशी जमेल तशी आपण स्वामींची यथेच्छ सेवा करून घ्यावी ही सर्वांना नम्र विनंती आहे. स्वामी भक्तांनो, आपल्या देवघरात आपल्या इच्छेनुसार स्वामींची मूर्ती किंवा कोणतीही स्वामींची प्रतिमा ठेवा. स्वामींची मूर्ती असेल तर रोज मूर्तीला स्नान घाला.
प्रतिमा असेल तर पाणी शिंपडून स्वच्छ वस्त्राने पुसून अष्टगंध लावा. उपलब्ध असतील ती फुलं त्यांना अर्पण करा. महाराजांना सर्वच फुलं आवडतात. एकही फूल अप्रिय नाही. कोणतेही पुष्प किंवा तुळशी मंजुळा, तुळशीपत्रे स्वामींना वाहावीत, अक्षता वाहाव्यात. त्यानंतर मग दीप आणि अगरबत्ती ओवाळून आपण जी भाजी भाकरी खातो त्याचाच सकाळ संध्याकाळ नैवेद्य स्वामींना दाखवावा. आणि शक्य नसेल होत एखाद वेळेस तर दूध साखर, पेढे, फरसाण काहीही चालेल. प्रत्येक गोष्ट अगोदर स्वामींना अर्पण करा. नैवेद्याच्या बाबतीतसुद्धा स्वामी महाराजांना प्रिय अप्रिय असं काहीही नाही आहे. अखिल सृष्टीच त्यांची निर्मिती असल्यामुळे सर्व पदार्थ स्वामींना प्रियच आहेत. फक्त अभक्ष्य मांसाहार सोडून इतर कुठल्याही पदार्थांचा नैवेद्य स्वामी महाराजांना चालतो, ही बाब सदैव ध्यानात ठेवायला हवी. सकाळी उठल्याबरोबर स्वामींचं स्मरण करा. घराबाहेर पडताना किंवा बाहेरून घरात आल्यानंतर प्रथम स्वामींचे दर्शन घ्या, स्मरण करा. हृदयात प्रेम, वात्सल्य, ममता ठेवा. आचरण शुद्ध ठेवा. प्राणीमात्रांवर दया असू द्या. कुणाबद्दलही द्वेष, मत्सर ठेवू नका. सर्वांचं कल्याण व्हावं हीच भावना सदैव मनात ठेवा. आणि ज्या दिवशी स्वामींची एखाद दिवस काहीही कारणास्तव जर पूजा नाही झाली तर त्याचं दुःख न करता स्वामींची अंतःकरणापासून माफी मागा आणि स्वामींचे नामस्मरण करा. कारण कर्मकांडांचा देखावा करण्यापेक्षा हृदयातून स्वामींचा ध्यास करणं हे केव्हाही महत्त्वाचंच आहे. आता नैवेद्य दाखवताना तो कसा दाखवावा तर त्याबद्दल असं सांगेन मी की एका ताटामध्ये भाजी भाकरी, पोळी, भात, भजे, मीठ, गोड पदार्थ, विडा जे पण काही असेल ते तुम्ही घ्या. स्वामींच्या अधिष्ठानासमोर एका पाटावर पाण्याने आपल्या उजव्या हाताची 2 बोटे बुडवून, मधली 2 बोटे बुडवून चौकोन करा आणि त्या चौकोनावर हे ताट ठेवा. ताटाच्या बाजूला एक तांब्यावर पाणी ठेवा. ताटातील पदार्थांवर आणि तांब्यातील पाण्यात तुळशी पत्रे टाकावी. दिवा, धूप किंवा अगरबत्ती लावून स्वामींना ओवाळावे. तांब्यातील एक तुळशीपत्र घेऊन नैवेद्यावर 3 वेळा पाणी शिंपडा आणि 3 वेळा फिरवा. पाणी शिंपडताना जर तुम्हाला येत असेल तर गायत्री मंत्र म्हणावा आणि जर नसेल येत तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणून 3 वेळा पाणी शिंपडा. यानंतर मग 3 वेळा पाणी फिरवताना ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृत्वाय स्वाहा हे मंत्र अथवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र 3 वेळा म्हणून ताटावरून पाणी फिरवावे. नंतर ते तुळशीपत्र स्वामींना अर्पण करून नमस्कार करावा. अशा प्रकारे स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांनी ते नैवेद्याचे ताट स्वामींना नमस्कार करून उचलून घ्यावे आणि आपल्या घरातील भाजीत भाजीत, भाकरीत भाकर अशी मिसळून सर्वांना, घरातल्या लोकांना या नैवेद्याचा लाभ घेता येईल असे पाहावे. तसंच कायम अन्नपूर्णेचा वास यामुळे आपल्या घरात राहील असे करावे. वरीलप्रमाणे आपण परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करावी. त्याचसोबत जर रोज श्री स्वामी चरित्र स्वारामृत ह्या पोथीचे 1, 3 किंवा 7 असे अध्याय वाचले, रोज श्री गुरुस्तवन स्तोत्र, श्री स्वामीचरित्र स्तोत्र आणि श्री स्वामी पाठ आणि तारक मंत्रासह किमान 3 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. ह्याला स्वामींची नित्यसेवा असं म्हणतात. जो कोणी एवढी स्वामींची नित्यसेवा करतो त्याचा संपूर्ण योगक्षेम स्वतः स्वामी महाराज चालवतात असे अभिवचन श्री स्वामी महाराजांनी दिलेले आहे. तेव्हा हे सेवा करून आपले जीवन सार्थकी लावावे ही नम्र विनंती. स्वामी महाराज नेहमीच आपल्या भक्तांच्या पाठीशी उभे असतातच. आपण सेवा केली आणि नाही केली किंवा केल्यानंतर ती कशा प्रकारे करतो ह्यावर स्वामींची भक्ती अवलंबून आहे. आपण स्वामींना जे काही अर्पण करतो ते अर्पण आहे असं नाही आहे. तुम्ही जेही अर्पण कराल ते फक्त स्वामींना भक्तिभावाने अर्पण करा. हाच त्यामागचा उद्देश आहे. हाच फक्त हेतू आहे. फक्त नेहमी स्वामी महाराजांचं स्मरण करणे, त्यांचा जप जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा आपल्या मनात चालू ठेवणे आणि सदैव स्वामी महाराजांवर श्रद्धा ठेवणे, भक्ती ठेवणे आणि जी आत्ता सेवा मी जी सांगितलेली आहे त्याप्रमाणे जर आपण ती केली
तर स्वामी म्हणतात त्याप्रमाणे त्यांचं जे अभिवचन त्यांनी दिलेलं आहे ते आपल्या पाठीशी सदैव उभे असतात. यावर आपण विश्वास ठेवावा आणि सदैव स्वामींची भक्ती आणि सेवा चालू ठेवावी. भक्त हो, मी इथेच थांबते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, हा ऑडिओ कसा वाटला हे जरूर आम्हाला कळवा आणि श्री स्वामींना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा ही नम्र विनंती करून मी इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.